तर मित्रांनो किंवा सकाळ आणि सकाळ सकाळ बघा आले पिल्लूचं आमच्या स्कूल चालू झालंय आणि आज आमचा नाश्ता तुम्हाला मिळाला. नाश्ता युनिक नाश्ता आमच्याकडे काय खाऊ आता चिकी खाल्ले तरी खाऊ खाऊ द्या नाश्ता बघा आमचा ही आम्ही त्या दिवशी शेंगदाणे चिवडा आणलाय मिक्स मंगलोरी चिवडा. तो आता आम्ही कांदा टॅमॅटो टाकून कोथिंबीर कारण की दररोज खाऊन खाऊन तेच कंटाळा आलाय त्यामुळे आम्ही हा बनवला असा नाश्ता एकदम चटाकेदार पटाकेदार तिखट असा सकाळ सकाळ बारीक मस्त वेगळी नाश्ता. फोटो मध्ये तर आता जाड दाखवले फोटो मध्ये जाड आहे आणि इकडे बारीक आली वा. आणि बघा यांनी चालू पण केले तर मला संपून जाईल मला राहणार नाही तर मी पण खातो आणि नंतर भेटतो. ओके ओके गाईच बोला ना भाई. ओके चटापेदार चकली टाकू हा टाक चकली नको त्यात गोड होऊन जाईल मग ते तिखट तिखट मस्त मजा येईल. गोड नाहीये ओके गोडच सॉल्टी बघ ना सॉल्टी आहे ना तू तिखट थोडी नको ना नको मला पाहिजे आईला द्यायचं आणि नंतर भेटतो. हे ब्लॉग चालू असल्यावर यांचा असं मध्ये मध्ये विचारणं असं चालू इग्नोर करायचं. थँक्यू. एक प्लेट कशी दिली हो मामीने 100 रुपये माहिती पैसे उद्या खात्यावर लिहून ठेवा खात्यावर अहो खात्यावर लिहून ठेवा ना. हे घे पैसे चला नाश्ता करूया चला. तुला देऊ तर मित्रांनो इकडे बनते काय बनते अंड्याची भाजी अंड्याची ग्रेव्ही वाली भाजी. ग्रेव्ही भाजी इकडे अंडी बटाटे उकडून झालेत. कांदा लसूण मिरची पुदिना टाकले टोमॅटो चिरून ठेवले लसूण ही सॉरी कोथिंबीर झोपाले आणि इकडे मसाले काढून ठेवले विसरायला नको म्हणून आपण स्लो गॅसवरती चांगलं परतून देऊया. चला इकडे बनवू द्या आणि आम्ही बसलोय यांना सांगतोय ब्लॉग शूट करायचा हे करत नाहीत. इकडे काय पावडर लावणं चालू आहे. मम्मी तिकडे आमची जेवण बनवते. नंतर दाखवू आम्ही नंतर वेळ लागणार त्याला लय वेळ लागणार काय थोडस 5 मिनिटं. ओके 5 मिनिटं तो असं धरून राहणार असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. बन काय बटाटे ना बटाटा टाकले चंडी नाही कोणाला बटाटा हवाला तर बटाटा टाकतात अशा त्याला रेषा पाडून घेते. हात तेलात फेकून घेऊया. ही कसली मसाला आहे ना आपला मसाला आहे तो वाटत थोडस फ्रीज मध्ये होतं ना पाणी टाकून ठेवलं लाल तिखट थोडी हळद किचन किंग मसाला किचन किंग मसाला आपण वाटलेला लाल तिखट कमी टाकले गरमी आहे ना हो गरमीतून एक तर सण होत नाही. थोडीशी ग्रेव्ही कमी पाणी टाकलं थोडस मीठ चवीनुसार थोडस
झालं ना. कोथमीर आता टाकायची की नंतर? कोथिंबीर नंतर टाकूया. कड आल्यावर ना कढ. नंतर. तर मित्रांनो, मध्ये ऋतू आले की आता मी आता आमची झाली ग्रेव्ही रेडी. अंड्याची ग्रेव्ही, आपण टाकूया कोथिंबीर. सजावट. वा. फोडणीला पुदिना टाकला होता ना, वरतून कोथिंबीर टाकली. मस्तपैकी अंड्याची ग्रेव्ही, ग्रेव्हीची भाजी झाली. अंड्याच्या ग्रेव्हीची भाजी मस्तपैकी आज खाणार आहे आम्ही. तर चला शिजू द्या, खाऊया आणि शूटचं बघूया. काहीतरी शूट केलं पाहिजे. मजा आहे ना आम्ही. शूट्स पाहिजे, शूट्स असतील डेली तर मजा आहे. मजा येईल. करूया आपण. करूया, चला जेऊया आणि नंतर करूया. चला तोपर्यंत थोडं एडिट करतो. तर मित्रांनो, आज बनले अंड्याची ग्रेव्हीची भाजी. ते ऋतूने आणि मी थोडा ब्लॉग शूट केला आणि सकाळी चटपटा नाश्ता. तर चला आजचा दिवस संपलाय. शूट आपला तो उद्या करूया. उद्या नाही, परवा होईल, कारण मम्मी उद्या आरतीला जाईल मटा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.